वळ्यात पुढील बातमीकडे. साईकृपा अपंग कर्णदान सेवा संस्थेच्या वतीने अनेक मान्यवरांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. आदर्शमाता पुरस्कार म्हणून छाया रघुनाथ माने सहाय्यक कामगार आयुक्त यांना कर्तव्यदक्ष शासकीय अधिकारी शरद बनसोडे क्रीडा पुरस्कार, डॉक्टर नीता भोमाज यांना धन्वंतरी पुरस्कार, डॉक्टर समीर शेख यांना धन्वंतरी पुरस्कार, रुपाली नामदेव पेटकर माळवदे यांना आदर्श मुख्याध्यापिका, दत्तात्रय रामचंद्र शिंदे यांना कोविड योद्धा, हनीफबाई मालेगावे समाजसेवक, डॉक्टर शबनम खान यांना कोरोना योद्धा, सरफराज खान यांना कोरोना योद्धा, राजू पाटील यांना कोरोना योद्धा, डॉक्टर पांडे यांना वैद्यकीय सेवा पुरस्कार, सुईता काळे यांना रमामाता आंबेडकर सामाजिक पुरस्कार, नितीन कांबळे वैद्यकीय सेवा, शरदाताई मोरे यांना सावित्रीबाई फुले सामाजिक पुरस्कार, संगीता विभूते यांना रणरागिणी पुरस्कार, डॉक्टर विजय करगार यांना मिरज भूषण, गौतम प्रज्ञासूर्य यांना आदर्श बालसेवक वीरस्वामी तुपदळे नाना उर्फ नंदकुमार कणवाडकर यांना समाजभूषण, यांना समाजसेवा विनायक गोखले यांना महाराष्ट्र भूषण असे पुरस्कार जाहीर करण्यात आले. या सर्वांना उपमहापौर आनंदा देवमाने, कामगार आयुक्त अनिल गुरव, शरद बनसोडे, हनीफबाई मालगावे यांच्या हस्ते प्रमाणपत्र शिल्ड देऊन गौरवण्यात आले. प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष शिवाजी मोरे यांनी संस्था आणि शाळेच्या कामाचा आढावा प्रास्ताविक भाषणात घेतला. उपमहापौर आनंदा देवमाने यांनी योग्य व्यक्तींना पुरस्कार देऊन संस्थेने त्यांच्या सामाजिक कार्याचा गौरव केला असे म्हटले. संस्थेचे काम उत्कृष्ट असून संस्थेला महापालिकेच्या वतीने ओपन स्पेस मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली. यावेळी मळणगाव तालुका कवठेमकाळ येथील लेखक उत्तम सोनवणे यांच्या दुबळा या कादंबरीचे प्रकाशन कामगार आयुक्त अनिल गुरव, उपमहापौर आनंदा देवमाने, शिवाजी मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौतम प्रज्ञासूर्य यांनी केले तर कार्यक्रमाचे संयोजन संस्थेचे खजिनदार रवींद्र काळे, सचिव उदय मोरे, निर्मला शिवाजी मोरे, दिगंबर लोहार, गणेश कांबळे, अशोक आवळे, प्रकाश कोकाटे यांच्यासह संस्थेच्या पदाधिकारी यांनी केले. काय कुठल्या रूपाने तिने काम करतात ते मला काहीच माहित नव्हतं. आज मी बघितलं, मला समाधान वाटलं की खरंच ते काहीतरी काम करतायत. नंतर आम्हाला काय वाटत होतं की त्यांचे मित्र तिथे बसतात, पण त्यांचं काम मी बघितल्यानंतर मला अत्यंत आनंद वाटतोय की अशा माणसाला आपण कुठेतरी मदत केली पाहिजे. आमच्या महापालिकेच्या माध्यमातून तरी त्याने आम्हाला आम्ही त्यांना मदत करूच. दुसरी गोष्ट मोरे साहेब, तुमच्या या संस्थेला जर ह्या ओपन पेसमधला भूखंड आमच्या आयुक्तांच्या मार्फत देता आला तरी आम्ही तुम्हाला भूखंड देण्याची ग्वाही मी आजच देतो. जरी मी उपमहापौर 2-3 वर्ष असेल तरी मी सतत 20 वर्ष नगरसेवक म्हणून त्या प्रभागात काम करतोय. मला भूखंड देण्याबाबत कुठलीही शंका वाटणार नाही, कारण आता आमच्या आयुक्ताने असे केले की ज्या संस्था चांगल्या आहेत त्यांनी फक्त मागणी करायची. मागणी केल्यानंतर ते महासभेत द्यायचं नाही, डायरेक्ट आयुक्त, उपमहापौर आणि महापौर यांच्या सहीनं तो विकसित करायला द्यायचा. असं जवळजवळ मी कालच 10 जणांच्या फाईलवर सह्या केलंय. मला वाटत नाही की तुम्हाला भूखंड द्यायला कुठली अडचण येईल. तरी ती एक मागणी आपण करावी प्राधान्यानं, ती मी तुम्हाला सोडवून देईन माझ्या माध्यमातून. रात्री 8 पर्यंत जोमाने काम करत असतात. मला असं म्हणायचं नाही की महाराष्ट्राचे कामगार काम करत नाही आहेत, करतात ते काम. कारण यूपी बिहारचे तुम्ही तिथली परिस्थिती, मी एअरफोर्समध्ये असल्यामुळे मी तुम्हाला सांगतो, यूपी बिहारची परिस्थिती जर तुम्ही बघितली तर अक्षरशः तिथं उन्हाळा आणि थंडी एवढी प्रचंड आहे आणि शेती एवढी मागासलेली आहे की तुम्हाला तिथं उत्पन्न त्यांच्याकडनं काढता येत नाही आहे. त्यामुळे ते बिचारे इतर प्रांतात जातात, कामं करतात. खरोखर आहे की आपण त्यांना पगार वगैरे व्यवस्थित द्यावा, मायग्रंट वर्कर्स रजिस्ट्रेशन घ्यावं हे आता शासनानं सुरू केलेलं आहे. आणि हे मायग्रंट वर्कर रजिस्ट्रेशन जे आहे ते कोविड नंतरच खरोखर बाहेर पडलेलं आहे, कारण पूर्ण महाराष्ट्रात फक्त कोल्हापूर जिल्ह्याने 1 मायग्रंट वर्करचं रजिस्ट्रेशन दिलेलं होतं, महाराष्ट्रभर त्याचं रजिस्ट्रेशन नव्हतं. आणि ते मायग्रंट सुदर्शन जीन्स म्हणून कंपनी आहे, ते त्यांनी ते मायग्रंट वर्कर्सचं रजिस्ट्रेशन घेतलं होतं.